उन्हात पाऊस पडत होता का पावसातून पडत होता तेच कळत नव्हतं. तर जय शिवराय भावांनो, आज होती चाकणची यात्रा. यात्रेला धनगरांनी छोटा बालमान आला होता. बैल उतरवली आणि त्यांना असं मस्तपैकी मांडपात सावलीला बांधून घेतलं. मग आपला टोकन आला आणि बैलाशी घाटक चालवली. हा तोच बालमा आहे जो आधी कांड्या पळायचा ना आता जुकाटाव पळतोय. शेवटी तयार कोणच्या हाताखाली झालाय? महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी धनगराच्या हाताखाली तयार झाल्या पकड्या आहेत. आता तुम्ही बारी बघा. बारी झाल्यावर जी नाचण्यात मजा आहे ती दुसरी कशातच नाही. त्यातून दिवसभर घाटाचा राजा, मग तर काही विषयच नाही. तर येताना असं उडाव बसून आलो आणि मागून आभाळ दाटून आलो होतं, पण काही विषय नव्हता. घरी आल्यावर बैलांना किरण भाऊनी मस्तपैकी धुवून टाकलं आणि तो मागाचा विषय इकडं आला होता. मग काय इंस्टा पे स्टोरी डालनी तो बनती आहे ना.